महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील फायनलचा सामना खेळवला गेला। धाराशिव मध्ये झालेल्या या सामन्यात शिवराज राक्षे आणि 65वा महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला आहे। फायनल सामना नाशिकचा हर्षवर्धन सदगीर विरुद्ध नांदेडचा शिवराज राक्षे असा खेळला गेला होता। त्यात शिवराजने सदगीरचा 6-0 ने पराभव केला। याआधी शिवराज राक्षेने पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत शिवराजने महेंद्रला चितपट करून प्रथम महाराष्ट्र केसरीची गदा पटकावली होती। अशातच आता शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी ठरला आहे। महाराष्ट्र केसरीसाठी माती विभागातून हर्षवर्धन सदगीर विरुद्ध गणेश जगताप अशी लढत झाली। यामध्ये हर्षवर्धन सदगीराने बाजी मारली आणि अंतिम फेरी धडक मारली होती। तर गादी गटातून नांदेडच्या शिवराज राक्षे आणि मुंबईच्या पृथ्वीराज मोहोळ यांच्यात सामना झाला। त्यामध्ये शिवराज राक्षेने पृथ्वीराज मोहोळचा पराभव करून फायनलमध्ये जागा मिळवली। हर्षवर्धन सदगीर माती गटातून विरुद्ध शिवराज राक्षे गादी गटातून या दोघांच्यात अंतिम महाराष्ट्र केसरीसाठी कडवी लढत झाली होती। हर्षवर्धन सदगीर कुस्तीच्या वेळी 1.42 मिनिटांचा खेळ बाकी असताना हाताला झटका लागल्याने जखमी झाला। नंतर तो त्याच जोशाने मैदानात उतरला। महाराष्ट्र केसरी जिंकणं खूप महत्त्वाचं असल्याचं शिवराज राक्षे म्हणाला होता। हर्षवर्धन सदगीर सोबत लढत हे मोठं आव्हान आहे असं शिवराज राक्षेने बोलून दाखवलं होतं। मात्र आता शिवराज राक्षेने 10 दिवसाच्या आत महाराष्ट्र केसरीच्या पुन्हा फायनलमध्ये पोहोचून मानाची गदा उचलली आहे। धाराशिव येथील तुळजाभवानी स्टेडियमच्या गुरुवर्य KT पाटील क्रीडा नगरी येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा संपन्न झाली। अटीतटीच्या लढतीकडे अख्ख्या महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींचं लक्ष लागलं होतं। शेवटच्या अंतिम लढतीत नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध नाशिकचा हर्षवर्धन सदगीर याला मल्लात झालेल्या मॅटवरील कुस्तीत 6-0 गुणांनी नांदेडचा मल्ल राक्षे या प्रतिस्पर्धी मल्लावर मात करत पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीचा किताब आपल्या नावावर केला। यापूर्वी पुण्यात रंगलेल्या 65व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पैलवान शिवराज राक्षे याने विजय मिळवत महाराष्ट्र केसरी 2023 होण्याचा मान मिळवला होता। अंतिम सामन्यात शिवराजने सोलापूरच्या महेंद्र गायकवाड याला काही मिनिटातच थेट चितपट करत विजय मिळवला। विशेष म्हणजे हे दोन्ही पैलवान एकाच मातीतले कुस्तीपटू होते। पुण्यातील वस्ताद काका पवार आणि गोविंद पवार यांच्या कात्रज येथील आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल तालमीत दोघांनी कुस्तीचे धडे गिरवले होते। त्यामुळे वस्ताद काका पवार यांच्या शिष्याने यंदा महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवला। महाराष्ट्र केसरी 2023 स्पर्धेच्या अंतिम सामन्यापूर्वी माती आणि गादी विभागातील फायनलच्या स्पर्धेत शिवराज आणि महेंद्र यांनी विजय मिळवत अंतिम फेरी गाठली होती। यावेळी आधी माती विभागातील अंतिम लढत झाली। ही अंतिम लढत अतिशय चुरशीची झाली। सोलापूरचा सिकंदर शेख आणि पुण्याचा महेंद्र गायकवाड यांनी एकमेकांना तोडीस तोड खेळ दाखवला। अखेरपर्यंत दोघेही एकमेकांवर भारी पडत होते, पण शेवटी 6-4 अशा फरकाने महेंद्रने सिकंदरला मात देत फायनलमध्ये धडक दिली। दुसरीकडे मॅट विभागातील अंतिम लढत पुण्याच्या राजगुरुनगरमधील शिवराज राक्षे आणि नाशिकचा हर्षवर्धन सदगीर यांच्यात पार पडली। ही लढत फारच एकतर्फी झाल्याचं दिसून आलं। शिवराजनं सुरुवातीपासून आपलं वर्चस्व सामन्यावर बनवलं आणि अखेर 8-1 अशा मोठ्या फरकाने सामना जिंकत फायनल गाठली। आणि अखेर अंतिम सामन्यात शिवराजने सोलापूरच्या महेंद्र गायकवाड याला काही मिनिटातच चितपट केलं, विजय मिळवला। दरम्यान काही दिवसांपूर्वी पुण्याच्या फुलगावमध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये सिकंदर शेख याने शिवराज राक्षेला आसमान दाखवलं होतं। भारतीय कुस्ती महासंघाने आयोजित केलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सिकंदर शेख याने बाजी मारली आणि 1 वर्षापूर्वीच्या पराभवाचा बदला घेतला होता। मात्र आता पुन्हा एकदा शिवराज राक्षेने महाराष्ट्र केसरीचा किताब आपल्या नावावर केला। महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव
यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील फायनलचा सामना खेळवला. धाराशिव मध्ये झालेल्या या सामन्यात शिवराज राक्षे याने 65वा महाराष्ट्र केसरीचा किताब पटकवला. खरं पाहता शिवराजच्या रक्तातच कुस्ती आहे, कारण त्याचे वडील आणि आजोबा हे दोघेही पैलवान होते. त्यामुळे आपल्या मुलानेही महाराष्ट्र केसरीचं मैदान मारावं अशी त्यांची इच्छा होती आणि शिवराजने त्यांच्या वडिलांचं हे स्वप्न सत्यात उतरवलं. पण शिवराजच्या आयुष्यातील एक कटु सत्य हेही होतं की तो वयाच्या 15व्या वर्षी कुस्ती सोडण्याच्या विचारात होता, कारण कुस्तीपटूंच्या जीवनात अनेक उतार चढाव येत असतात. असाच एक प्रसंग शिवराज राक्षेच्या आयुष्यात आला होता, ज्यामुळे त्याला कुस्ती सोडावी लागली असती. 26व्या वर्षी महाराष्ट्र केसरी ठरलेल्या शिवराज राक्षेने माध्यमांशी संवाद साधताना एक प्रसंग सांगितला. वयाच्या 15व्या वर्षी कुस्ती सोडण्याचा विचार शिवराजच्या मनात डोकावून गेला होता आणि यामागील कारण होतं त्याला झालेली जबर दुखापत. तो 15 वर्षाचा असताना कुस्ती खेळत होता आणि त्या कुस्ती दरम्यान त्याच्या जबड्याचं हाड मोडलं होतं. या जबर दुखापतीचा प्रसंग सांगताना शिवराज म्हणाला, कुस्ती खेळताना मला अचानक दुखापत झाली आणि माझ्या जबड्याचं हाड मोडलं होतं. मी तेव्हा अवघ्या 15 वर्षाचा होतो. 2 महिने मला जबडाही उघडता येत नव्हता, त्यामुळे मी फक्त ज्यूस प्यायचो. या दुखापतीनंतर मला वाटलं पैलवानकी नको, पण आई वडील आणि भावाने नेहमीच धीर दिला, मला कधी खचू दिलं नाही. त्यांच्या प्रोत्साहनामुळे आज मी इथंपर्यंत पोहोचलो आहे. पुढे सांगताना तो म्हणाला, मी 8-9 वर्षाचा असताना माझ्या वडिलांसोबत मी तालमीत त्यांच्या इतकीच मेहनत घ्यायचो. त्यावेळी मी एका दमात 500 जोर बैठका मारायचो. एवढ्या लहान वयात एवढे जास्त जोर मारताना पाहून माझ्या वडिलांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला आळंदीच्या तालमीत पाठवण्याचा निर्णय घेतला. त्या काळात आमच्या परिसरात ही तालीम सर्वात चांगली तालीम असल्याचं म्हटलं जात होतं, कारण तिथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मल्ल दिनेश गुंड होते. त्यांच्या हाताखाली यावं म्हणून मला वडिलांनी आळंदीत पाठवलं होतं. वडिलांचं महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेचं मैदान मारण्याचं स्वप्न पूर्ण केल्यानंतर आता शिवराजचं पुढचं लक्ष ऑलिम्पिक आहे. शिवराज राक्षे आपल्या या ढाण्या भागानं पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या नावावर केली. अशा या ढाण्या भागाची ही कारकीर्द तुम्हाला कशी वाटली? शिवराज राक्षेकडे बघून तुम्हाला एक आदर्श प्रेरणा मिळाली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या या ढाण्या भागाची कारकीर्द तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका.